हॅलो फ्रेंड्स, आय एम योगिनी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण पापलेट तवा फ्राय कसे बनवायचे ते बघणार आहोत। ही पापलेट तवा फ्राय एकदम घरीच अवेलेबल असलेले मसाले वापरून मॅरिनेट करून रवा आणि तांदळाच्या पिठाचं त्याला कोटिंग देऊन बनवली जाते आणि खायला पण तितकीच टेस्टी लागते। तेव्हा ती पापलेट तवा फ्राय कशी बनवायची ते आज आपण येथे बघूया। त्याआधी तुम्ही जर माझा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर माझं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब समोर असलेला बेल आयकॉनही दाबा। त्याने काय होईल, मी टाकलेल्या नवीन रेसिपीज तुम्हाला वेळच्या वेळी मिळतील आणि तुम्ही वेळच्या वेळी तो व्हिडिओ बघू शकाल। आता आपण पापलेट तवा फ्रायसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। त्यासाठी लागणारे साहित्य साधारणतः मध्यम आकाराचे एक पापलेट, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 2 टेबलस्पून बारीक रवा, 2 टेबलस्पून तेल, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून धने पावडर, 1 ते 1.5 इंच चिंच, 7 ते 8 लसूण पाकळी आणि अर्धा टीस्पून गरम मसाला। आता सर्वात आधी आपल्याला ही फिश मॅरिनेट करून घ्यायची आहे। तर मॅरिनेट करायचा मसाला कसा बनवायचा ते आत्ता आपण बघूया। आत्ता आपण फिश मॅरिनेट करायचा मसाला बनवून घेऊया। तर मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये या 7 ते 8 लसूण पाकळ्या घेणार आहे। 1 ते 1.5 इंच चिंचेचा तुकडा, बघा एवढा चिंचेचा तुकडा घेतलेला आहे। या चिंचेऐवजी तुम्ही लिंबूचा रस किंवा कोकम पण घेऊ शकता, पण चिंचेची चव ही जरा वेगळी येते म्हणून मी इथे चिंच यूज करते आहे। 1 अर्धा चमचा धने पावडर, लाल तिखट आणि मसाल्याला रंग येण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल तिखट पण यूज करते आहे। हळद एकदम कमी वापरते आहे, हळद नाही टाकली तरीही चालेल। थोडासा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ। मिठाचं प्रमाण एवढं घ्यायचं आहे की त्या फिशला तो मसाला व्यवस्थित बसेल एवढं मीठ आणि तिखट येथे वापरायचं आहे। आता हे सर्व आपल्याला याची एक स्मूथ ओलसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ती पेस्ट बनवताना तुम्हाला लागेल तर थोडं पाणी पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता। तर आत्ता मी याची एक पेस्ट बनवून घेते। बघा, या सर्व मसाल्यांची मी याप्रमाणे स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे। एवढी ओलसर अशी पेस्ट मी बनवून घेतलेली आहे। मला ती पेस्ट बनवताना थोडंसं पाणी ॲड करावं लागलं। तुम्हाला पण आवश्यकता असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करून ती पेस्ट बनवू शकता। आता ही पेस्ट आपण या फिशला सर्वीकडे व्यवस्थित लावून घेऊया। सर्वात आधी ही फिश मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता आपण ही पेस्ट याला लावून घेऊया। मी हातानेच ही पेस्ट या फिशला लावून घेते आहे। व्यवस्थित सर्वीकडे अशी पेस्ट ही लावून घ्यायची आहे। ही पेस्ट बनवताना तुम्ही त्यामध्ये तुमच्याकडे अवेलेबल असेल तर मारवाडी मसाला पण यूज करू शकता, त्याने पण त्या फिश फ्रायची टेस्ट खूप छान येणार। बघा, याप्रमाणे सर्वीकडे ही पेस्ट लावायची आहे आणि थोडा मसाला आपण या काप दिलेल्या भागामध्ये पण भरूया याप्रमाणे, म्हणजेच छान फिशच्या आतमध्ये त्या मसाल्याचा फ्लेवर येईल। हळद, तिखट, मीठ आणि अगदी कमी गरम मसाला यूज केलेला आहे। खूप जास्त मसाले यूज करायची काहीही आवश्यकता नाही आहे, कारण फिशला स्वतःचीच आपली एक खूप छान टेस्ट असते। आपण या साईडला पण त्याचप्रमाणे मसाला लावून घेऊया। या काप दिलेल्या भागामध्ये पण मसाला थोडा भरूया याप्रमाणे। पूर्ण फिश आपल्याला या मसाल्याने कव्हर करायची आहे। थोडी अशी जाडसर पेस्ट लावायची याप्रमाणे। बघा, याप्रमाणे हा मसाला आपण सर्व फिशला व्यवस्थित लावून घेतलेला आहे। आत्ता ही फिश आपण फ्रीझरमध्ये एक 15 ते 20 मिनिट मॅरिनेट होऊ देऊया, सेट होऊ देऊया। तर फ्रीझरमध्ये ठेवल्याने ही फिश छान अशी कडक येईल, मसाला छान त्याला सेट होईल आणि त्यानंतर आपल्याला ती फ्राय करायला इझी पडेल। म्हणून आपण आता 15 ते 20 मिनिट ही फ्रीझरमध्ये अशीच ठेवून देऊया। येथे 15 ते 20 मिनिट झालेले आहेत। ही पापलेट फ्रीझरमध्ये छान सेट झालेली आहे, छान कडक झालेली आहे। आता या पापलेटला आपल्याला एक रवा आणि तांदळाच्या पिठाचं कोटिंग द्यायचं आहे आणि त्यानंतर ही तव्यावर फ्राय करून घ्यायची आहे। तर ते कसं करायचं ते आत्ता आपण बघूया। येथे एका डिशमध्ये मी 1 चमचा तांदळाचं पीठ घेते आहे
आणि 2 चमचा बारीक रवा घेतलेला आहे। हे व्यवस्थित तसं मिक्स करून घ्यायचं आहे। तांदळाचं पीठ आणि रवा मी येथे मिक्स करून घेतलेला आहे। तवा मी येथे मध्यम आचेवर गरम करायला ठेवलेला आहे। आता ही फिश आपण या तांदळामध्ये आणि रव्याच्या पिठामध्ये डीप करून घेऊया। याप्रमाणे सर्व बाजूनी असं व्यवस्थित त्यावर हे पीठ लावून घ्यायचं आहे। फिशच्या दुसऱ्या साईडनी पण आपण हे पीठ व्यवस्थित असं लावून घेऊया। मी इथे तांदळाचं पीठ आणि रवा यूज केलेला आहे। तुम्ही फक्त रवा पण यूज करू शकता, पण तांदळाच्या पिठामुळे त्याला एक क्रिस्पी असं टेक्स्चर येईल आणि त्यामुळे छान एक त्याला बाइंडिंग पण येईल, म्हणून मी इथे तांदळाचं पीठ यामध्ये यूज केलेलं आहे। आता ही फिश अशी उचलून त्यावर जास्त असलेलं पीठ हलकंसं असं झटकून घ्यायचं आहे। आता आपण फिश फ्राय करायला तव्यावर 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊया। तवा हा तेलाने असा ग्रीस करून घ्यायचा आहे आणि आता आपण ही फिश तव्यावर ठेवून देऊया आणि ही फिश आपल्याला एक मध्यम आचेवरच होऊ द्यायची आहे। हाय फ्लेमवर नाही होऊ द्यायची, नाहीतर वरून ती होईल आणि आतून कच्ची राहील। थोडंसं फिशवर वरून तेल टाकून घेऊया। तेलाने ती फिश छान शिजेल, तर लगेचच आपण एकदा ही फिश परतून घेऊया, म्हणजे तेल हे सर्व बाजूनी फिशला व्यवस्थित लागेल। याप्रमाणे वरून थोडा परत आपण तेल टाकून घेऊया। आपण फ्रीजरमध्ये फिश सेट व्हायला ठेवल्यामुळं तुम्ही बघू शकता ती फिश छान कडक झालेली आहे आणि मसाले पण त्याला व्यवस्थित असे चिपकून राहिलेले आहे। आपण आता ही फिश एका साईडने व्यवस्थित होऊ देऊया, त्यानंतरच दुसऱ्या साईडने पलटून घेऊया। आपण ती फिश मॅरिनेट करताना प्रॉपर असे मसाले लावलेले आहेत, व्यवस्थित त्या मसाल्याची थिकनेस त्याला होती आणि फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळं ती फिश छान सेट झालेली आहे। ते मसाले छान त्याला चिपकून राहिले आहे, त्यामुळं ते खायला पण तितकेच टेस्टी लागणार आहे। आत्ता आपण ही साईड परतून घेऊया। आत्ता मी गॅस मंद आचेवर केलेला आहे। फिश ही अशीच आपल्याला 2 ते 3 मिनिट होऊ द्यायची आहे आणि पापलेट जरा लवकर शिजते, म्हणून खूप जास्त वेळ शिजू द्यायची नाही आहे, नाहीतर त्याचं आउटर जे मॅरिनेट केलेलं मसाले आहेत ते जळून येतील। फिश फ्राय करताना मॅरिनेशनची प्रोसेस ही महत्त्वाची आहे, म्हणजे व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे, म्हणजे छान त्या मसाल्यांचा फ्लेवर त्या फिशच्या आतमध्ये येईल। येथे साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत। फिशची दोन्ही साईड छान झालेली आहेत, तुम्ही बघू शकता त्याला छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, व्यवस्थित झालेली आहे। आत्ता ती फिश आतून शिजली की नाही ते आपण एक काटा स्पून घालून चेक करूया। तुम्ही बघू शकता हा स्पून सहज असा आतमध्ये जातो आहे, म्हणजे छान शिजलेली आहे आतून पण। आत्ता मी येथे गॅस बंद करून देते आहे आणि येथे ही फिश फ्राय तयार आहे। आता ही फिश आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। परफेक्ट। येथे ही छान टेस्टी पापलेट फ्राय तयार आहे। खूप छान फिशचा सुगंध येतो आहे आणि खायला पण तितकीच टेस्टी असणार आहे। अशी ही आतून थोडीशी सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी टेक्स्चर असलेली पापलेट तवा फ्राय येथे तयार आहे। तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद।